नाही वाटत. असे श्रद्धाने पहा असे दागिने घातलेले आहे पूर्ण आणि सुंदर. आणि हा बापूंसाठी जो हार तिला बिलकुल वाटत नाही हलव्याचा आहे म्हणून, मोती वाटतात. असा सुरेख हा जोडा. आता यांचे पाय धुवायचा प्रोग्राम आहे. आधी सगळे आम्ही दागिने घालून घेतलेले आहे. आहे दुसरं पण आहे, बांधायचं का? बापूंचे पाय धुण्याचा प्रोग्राम आहे. आता लेकी जावयाचे पाय धुण्याचा प्रोग्राम असणारच आहे. सुरेख हा जोडा. श्रद्धा इकडे बघ. व्हेरी गुड. आता पिलूचे म्हणजे श्रद्धाचे पाय धुण्याचा प्रोग्राम सुरू आहे. पिलू थोडी साडी पैंजण दिसू दे ना. घासू धुवा. बापरे काकू किती मस्त पकडून दिल्यासारखं करत. श्रद्धाची काकू पाय धुत आहे आणि श्रद्धाची मम्मी पाणी टाकत आहे. बापरे काकू काकू काकू. मी हात धुवायला पाणी. नॅपकिन कुठे आहे मम्मी? नॅपकिन नाही. आपण चौघ असंच उद्याला बस लंबा नाही, लंबा आवडतो. हो का? बरं. तिळगुळ घ्या आणि तिळगुळ सारखा संसार गोड गोड करा. तो मी झाला असा प्रकार. थांब पिलू खा. एकदा तिचे पाय होते. व्हेरी गुड. दिंडी मगाशी सुंदर दिसून आहे की नाही? किती छान दिसलं. ते ना थोडीशी पोरगीच वेगळी आहे. काय करावं आता? नाव उखाणा जोरात घेतलं. चल घे आता. तोच आहे माझा एकच पाठ केलेला जो असेल तो. पुणे शाही नथीला मोती केले सवाई. श्रीहरीराव दिसतात छान म्हणून बाबांनी केले जावं. वा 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 मस्त. मी ते आधी तुम्हाला दाखवला होता ना ड्रेस. त्याच्यात लाडू टाकून द्यायचा होता ते चांदीच्या वाटीमध्ये. काळ्या साड्यांची तर एवढी जमा झाली आता. बाबा नाही घालू दे. आता तू दिसतच नाही तर असं करावं. तुमच्यामध्ये येत आहे. असं थोडंसं टाकलं. हो. मी आता सगळ्यांचा ग्रुप फोटो मेलसाठी घेत नाही. त्रिशाली ते ये ना. हे आनंदी हे देऊ नाही का?
बाईचे पाय, ताई पाय धुणार आणि श्रद्धाची काकू पाय पुसणार. मी पण काहीतरी करू लागते, पण आता मी सध्या करत आहे. ताई 1 मिनिट ताईवर बघा. ह्या श्रद्धाच्या सासूबाई आहेत. असं कुंकू पाय धुणार. श्रद्धाची काकू आहे आणि हे सासूबाई. असं सगळंच विहीनबाईंचे आता पाय धुण्याचा प्रोग्राम असतो. ते असं ही साडी, याच्यावर चांदीचा करंडा, असं ते सासूबाईंचं वाण आहे श्रद्धाच्या. असं त्या ओटीचं मी आता ओटी भरतील. इकडे असं छान वाटतं. आता ओटी इकडे बघा, एकमेकींकडे बघा. असा हा छान सोहळा पार पडला सुंदरपैकी. श्रद्धाची काकू आहे. आत्ता सुरू झालं. हो का? काय ते पुन्हा तेच दिलं काय दिलं. बस तिघी जागी ते. नाही. ह्या बापूंच्या आत्या आहेत. हे असा पाय धुण्याचा प्रोग्राम आहे. गरम पाण्याने, परत त्यातही गरम पाण्याने असे पाय धुणे. नंतर असे गरम पाण्याने पाय धुतल्यानंतर अशी नॅपकिनने पुसायची. खूप हौशी आहेत आत्या, पण व्हिडिओ असल्यामुळे फक्त आपण हळद लावून त्यांचे हे करणार आहोत. आणि ताई नमस्कार करत आहे. आता आम्ही सगळेजण फक्त त्यांना तिळगुळ देऊ आणि मग कुंकवाचा करंडा देता येत नाही, म्हणून ताई आता त्यांच्यासाठी दुसरं वाण देणार आहे. हो. काकूंनी हे असं वाण दिलेलं आहे त्यांना, आणि करंडा देता येत नाही म्हणून ताईने असं हे मोठं भांडाची काही असेल ते असं दिलेलं आहे. ह्या बापूंच्या मावशी म्हणजे श्रद्धाच्या मावस सासूबाई. तेच सगळ्यांचं रुटीन, पाय धुणं किंवा हळद कुंकू लावणं आणि वाण देणं. युट्यूबवाल्या बाईने बरोबर आहे मग ननदबाई. ताई त्रिशल ताई वर पहा एकदा, वर पहा. म्हणजे बापूंच्या बहीण सगळ्यात मोठी. असा हा प्रोग्राम वाढतच चाललेला आहे हळूहळू. म्हणता असे पाय पुसून परत हळदी कुंकू लावतील आणि परत रिपीट तेच वाण देणं. ये समोर. श्रद्धाची मैत्रीण आवडती. लेफ्ट हँड नाही, राईट हँड नाही, बोथ हँड. यांचा प्रोग्राम दत्ताईला परत असं छान प्रोग्राम खूप सुंदर झाला, छान झालेला आहे. सागर संगीत असा पार पडलेला आहे. तर बघू किती डिलीट होते आणि किती राहते ते. आपण श्रद्धाच्या मावस सासूबाई आहेत.
श्रद्धाचा दीर आहे लहान. सगळे होते आतापर्यंत, हाच नव्हता त्यामुळे स्पेशल बोलून मग हां. इकडे बघ. हो हो बढिया.